नमस्कार. सीमाच बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी फराळामध्ये मी आज बनवते खुसखुशीत अगदी ओठाने खाईल अशी पुडाची करंजी बनवणार आहे. तर भरपूर लेयर्स पडणार आहेत या करंजीला, अगदी खुसखुशीत बनणार आहे. तर करंजीचं सारण बनवलेलं आहे मी पहिलंच. तर त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत पहिले शेअर केलेले आहेत. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर रव्याचं सारण बनवलेलं आहे आणि तिळाचंही सारण. तर हे दोन्हीही सारण मी या करंजीमध्ये घालून तुम्हाला पुडाची करंजी मी बनवून दाखवणार आहे. तर ही करंजी खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आता आपण पुडाची करंजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर करंजी बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मैदा आपल्याला लागणार आहे. तर मैदा मी घेणार आहे इथे 1 किलोला थोडासाच कमी, म्हणजे 800 ग्रॅम मी इथे मैदा घेतलेला आहे. तर नंतर इथे मी 200 ग्रॅम रवा घेतलेला आहे. तर रवा हा असा बारीकच घ्यायचा आहे आपल्याला. जास्त रवा इथे वापरायचा नाही, मैद्यापेक्षा एकदम कमी वापरायचा आहे. तर मैदा आणि रवा मिळून आपल्या इथे 1 किलोचं प्रमाण झालेलं आहे. आता आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर पुडाची करंजी खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला मोहन घालायचं आहे तेलाचं. तर तिकडे मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण कडकडीत मोहन घालूया तेलाचं. तर तेलाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे करंजी अगदी खुसखुशीत होते आणि लेयर्स भरपूर पडतात. तर अशा पद्धतीने इथे मी 2 ते 3 चमचे तेलाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे. तर आता हे आपण मिक्स करून घेऊया. तर पूर्णपणे आपलं हे मोहन लागलं पाहिजे पिठाला, तरच आपली करंजी खुसखुशीत होईल. तर हाताने आपल्याला चांगलं हे चोळून घ्यायचं आहे. तर आता मी थोडं थोडं पाणी घालून आता हे पीठ मळून घेते. तर पीठ एकदम सैलसर पण मळायचं नाही किंवा घट्ट पण मळायचं नाही. मीडियम आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण पुरी बनवण्यासाठी मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर थोडं थोडं पाणीच घालायचं आहे पहिल्यांदा, जास्त पाणी घालू नका. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर आपण हे पीठ भिजत ठेवणार आहोत अर्धा ते पाऊण तास. तर पीठ छान भिजलं तर आपल्या करंज्या मस्त होतील. तर अशा पद्धतीने आता आपण वरती झाकण ठेवूया. अर्धा तास किंवा 1 तास किंवा 2 तास, भरपूर तास ठेवले तरी तुम्ही हे पीठ छान भिजणार आहे. तर 1 तासानंतर मी हे पीठ काढलेलं आहे. हाताने छान मळलेलं आहे मी पुन्हा एकदा. तर याचे आता आपण गोळे करून घेऊया. जेवढ्या आपल्याला करंज्या करायच्या आहेत तेवढं पीठ पहिल्यांदा काढून घ्यायचं आहे. तर स्टेप बाय स्टेप आपण या गोळे घेऊन याच्या गोळ्या बनवून मग नंतर आपण करंज्या करणार आहोत. तर ते राहिलेलं पीठ होतं ते मी झाकून ठेवलेलं आहे. आता आपण जो गोळा घेतलेला होता त्याची अशी एकदम मोठी पोळी लाटून घेऊया. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा गोळ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकदम गोळ्या केल्या तर आपल्याला पटकन लाटता येतील, अवघड जाणार नाहीत प्रत्येक गोळी करण्यापेक्षा. तर अशा पद्धतीने आपण आता पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता आपण रोल बनवून घेऊया. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे. एकदम मोठा गोळा घ्यायचा पिठाचा आणि त्याची पोळी अशी लाटायची आणि रोल बनवायचा. तर अशा पद्धतीने आपण आता चाकूने एकसारख्या गोळ्या अशा कट करून घेऊया. तर बघू शकता एका साईजमध्येच आपल्या ह्या गोळ्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे आपल्याला करंजीच्या पुऱ्या लाटताना सोपं जाईल. तर इथे मी आता पहिल्यांदा साठा बनवून घेते. तर करंजी खुसखुशीत होण्यासाठी, लेयर्स भरपूर पडण्यासाठी आपल्याला इथे साठा करून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि तूप घ्यायचं आहे आपल्याला. तर बघूया आपल्याला तूप किती लागणार आहे. पहिल्यांदा मी 4 चमचे घेतलेलं आहे तूप. तर तुपाने आपण आता हे सर्व मिक्स करून घेऊया कॉर्नफ्लोअर. तर कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही इथे तांदळाची पिठीही वापरू शकता. तर हे पीठ हलकं होईपर्यंत हे फेटून घ्यायचं आहे. तर थोडंसं तूप अजून लागणार आहे आपल्याला. तर पुन्हा एकदा मी तूप थोडंसं घालून हे फेटून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे साठा पाहिजे. तर नंतर इथे मी मैदा घेतलेला आहे.
तर आता आपण मैद्यावरती ही गोळी लाटून घेऊया. तर पुऱ्यासारखी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. कारण की आपण आज साटा लावून करंजी बनवणार आहोत. तर मी इथे 5 ते 7 पुऱ्या अशा लाटून घेणार आहे पातळ. जेवढी पातळ होईल तेवढी तुम्ही लाटू शकता. पण जास्त जाड पण लाटू नका, कारण की करंजी एकदम खुसखुशीत आपल्याला लेयर्सवाली बनवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत पातळ एकदम. तर पहिल्यांदा मी 5 ते 7 पुऱ्या लाटून घेणार आहे. एकदमच लाटून घ्यायच्या आहेत म्हणजे आपल्याला साटा लावताना सोपं जाईल. तर इथे मी पहिली लाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लाटायच्या आहेत. तर आता आपण काढून ठेवूया एका प्लेटवरती. आता दुसरीही लाटून घेऊया. तर बघू शकता आपली दुसरीही लाटून इथे तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर इथे आपल्या पुऱ्या सर्व लाटून झालेल्या आहेत. तर आता या पुरीवरती आपण साटा लावणार आहोत. तर पहिल्या पुरीवरती आपण आता साटा लावूया. तर बघू शकता साट्याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला साटा बनवायचा आहे. तर साटा सर्व मी पसरून घेतलेला आहे. तर दुसरी पुरी पण आपण आता यावरती ठेवूया. तर पुरी ठेवल्यानंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हलकंसं, प्रेस जास्त करायचं नाही. म्हणजे थोडीशी घडी पडली जाते किंवा हवा राहिली जाते आत, म्हणून आपल्याला एकसारखं लाटून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या पुरीला पण मी साटा लावलेला आहे आणि तिसरीही ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपण स्टेप बाय स्टेप साटा लावून पुऱ्या एक वरती एक ठेवणार आहोत. तर आता आपण रोल बनवूया. रोल बनवताना कुठेही गॅप ठेवायचा नाही. एकदम घट्ट आपल्याला रोल बनवायचा आहे. हवा बिलकुल जाऊ द्यायची नाही रोलमध्ये. तर अशा पद्धतीने आपण रोल बनवलेला आहे. तर आता आपण रोल बनवल्यानंतर कट करूया गोळ्या. तर जेवढी आपल्याला करंजी बनवायची आहे त्या साईजमध्ये तुम्ही हे कट करू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व गोळ्या कट केलेल्या आहेत रोलच्या. तर याच गोळ्याची आपण करंजी बनवणार आहोत साटा लावलेल्या. तर अशा पद्धतीने आपण प्रेस करून घ्यायची आहेत गोळ्या. तर बघू शकता गोळी अशी आडवी ठेवूनच आपल्याला प्रेस करायचं आहे. जसं आपण खाजा बनवतो त्याच पद्धतीनं. तर खाजा बनवताना पण हीच प्रोसेस वापरतात साटा लावून गोळ्यांची. तर अशा पद्धतीने इथे सर्व आपल्या गोळ्या तयार झालेल्या आहेत. तर लाटण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. तर ज्या बाजूने आपण प्रेस केलेलं आहे त्या बाजूनेच आपल्याला लाटायचं आहे. तर हलकंसं आपल्याला लाटून घ्यायची आहे पुरी. तर खुसखुशीत तर होणार आहेत आणि भरपूर अशा आतून पण लेयर्स पडणार आहेत करंजीला. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व पुऱ्या लाटून घेणार आहोत पहिल्यांदा. तर बघू शकता इथे आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण सारण भरूया. तर सारणाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी खमंग आणि महिनाभर टिकणारे हे सारण आहे. सारण जर राहिलं तर काही होत नाही. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर आपण पहिल्यांदा रव्याचं सारण भरूया. तर तिळाचंही सारणची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तिळाचं आणि रव्याचं सारण दोन्हीही एकत्र बनवले आहेत व्हिडिओ. तर खूप छान खमंग असे हे सारण बनलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सारण मधोमध भरायचं आहे आणि थोडंसं पाणी बाजूने लावायचं आहे. तर काठावरती असं पाणी लावायचं आहे जेणेकरून करंजी आपली तेलामध्ये सुटणार नाही. तर आता आपण फोल्ड करूया. तर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर कडा चांगल्या छान अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण फिरकीने करंजी कट करून घेऊया. तर थोडीशी आपल्याला कट करून घ्यायची आहे म्हणजे एकसारखी आपली करंजी छान दिसेल आणि कडा पण व्यवस्थित आपल्या प्रेस होतील. तर अशा पद्धतीने इथे मी करंजी कट केलेली आहे. तर बघू शकता किती मस्त अशी करंजी दिसत आहे. एकसारखी आपली कट झालेली आहे. आता आपण दुसरीही फोल्ड करून घेऊया. तर जेवढं तुम्हाला सारण भरायचं आहे तेवढं तुम्ही भरू शकता. तर इथे आपल्या रव्याच्या सारणाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तर नंतर आता आपण भरणार आहोत सारण तिळगुळाचं. तर तिळगुळाचंही सारण मस्त असं टेस्टी झालेलं आहे. खूप छान टेस्टी लागतात ह्या करंज्या.
तर आपण आता तिळाचंही सारण भरूया. तर तुम्ही कमी पण सारण भरू शकता, जास्त पण भरू शकता, पण मला जास्त सारण भरलेल्या करंज्या आवडतात. तर अशा पद्धतीने आपण आता प्रेस करून घेऊया. तर चांगलं प्रेस करायचं आहे. जर चांगल्या पद्धतीने जर तुम्ही प्रेस केलं नसेल, तर करंजी तेलामध्ये फुटू शकते. सारण सर्व तेलामध्ये विरघळते, म्हणजे बाहेर निघते. म्हणून आपल्याला लक्ष देऊन चांगल्या पद्धतीने असं प्रेस करायचं आहे करंजी बनवताना. तर आता इथे आपल्या रव्या सारणाच्या पण करंज्या तयार झालेल्या आहेत आणि आता इथे आपली गुळाची पण करंजी तयार झालेली आहे. तर इकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आता आपण करंज्या सोडूया. तर खूप छान खुसखुशीत आपल्या करंज्या बनणार आहेत. तेल गरम असणं महत्त्वाचं आहे. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. मी प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये सांगते, तेलाचं प्रमाण बरोबर पाहिजे गरम असायला. तर आता आपण करंज्या या पलटी करून घेऊया. तर या करंजीमध्ये आपण साठा लावलेला आहे, त्यामुळे आपली करंजी अगदी खुसखुशीत अशी होणार आहे. तर अतिशय टेस्टी लागते ही करंजी. जे पीठ राहिलेलं होतं, त्या पिठाच्या मी साध्या अशा करंज्या बनवणार आहे, बिना साठ्याच्या. तर इथे मी थोड्या प्रमाणातच साठ्याच्या करंज्या बनवलेल्या आहेत. बाकीच्या मी आपण रेग्युलर बनवतो तशाच पद्धतीने बनवणार आहे. तर या करंज्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता बाकीच्या ज्या राहिलेल्या होत्या त्याही तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असे वरती लेयर्स पडलेले आहेत. अशा पापुंद्रे पण मस्त आलेले आहेत. तर तुम्हाला मी नंतर दाखवतेच तोडून करंजीला आतून पण किती लेयर्स पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे सर्व करंज्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता किती मस्त लेयर्स पडलेले आहेत करंजीला. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता लेयर्स किती छान असे आलेले आहेत. जर करंजीच्या लेयर्स असतात त्या जास्त जर ओपन झाल्या तर सारण बाहेर येऊ शकते. म्हणून आपल्याला बरोबर पद्धतीने व्यवस्थितपणे लेयर्स बनवल्या पाहिजे अशा पद्धतीने साठा लावून. तर बघू शकता लेयर्स खूप छान पडलेले आहेत. तर एक तुम्हाला तोडून दाखवते. अतिशय खमंग आणि खुसखुशीत आतून तुम्ही बघू शकता किती मस्त असे पापुंद्रे आलेले आहेत. तर एक तुम्हाला अजून तोडून दाखवते की आतपर्यंत आणि वरतून पण कशी झालेली आहे. तर खूप छान असे पापुंद्रे आलेले आहेत. तर बघू शकता वरच्या लेयर्स एकदम खुसखुशीत अशा पडलेल्या आहेत लेयर्स. तर ओट्याने खाईल अशा या करंज्या झालेल्या आहेत. लेयर्स तुम्ही जवळून बघू शकता. तर अतिशय टेस्टी आणि खमंग अशा खुसखुशीत पुडाच्या करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.